हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर आजच्या व्हिडिओमध्ये थंडीमध्ये माझ्या कामांचं नियोजन कसं असतं, घरातली कामांची आवरावर मी कशी करते, तर खूप साऱ्या टिप्स मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे आणि माझं डेलीचं रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका। आता सकाळी उठल्यानंतर आज तर रुद्राला सुट्टी आहे, नाहीतर नेहमी सकाळी उठल्यावरती तिचा टिफिन असतो किंवा मिस्टरांचा नाश्ता असतो। ही दोन महत्त्वाची कामं झाल्यानंतर मग माझी कामाची आवरावर चालू होते। आता इथे घरातली साफसफाई आम्ही दोघांनी करून घेतले आणि ही जी पिशवी बाजूला पाहताय तर इतका कचरा आम्ही काढलेला आहे, कारण का आता मी प्रेग्नंट असल्यामुळे मी सहसा घरामध्ये जास्त लक्ष घालत नाही, जास्त साफसफाई वगैरे काही करत नाही। जी काही महत्त्वाची कामं आहे तर तेच करते। आणि लादी तुम्ही पाहिलं असेल इथे व्हाईट लादी आहे तर ती खराब होते, पण मी आता 4-5 दिवसानंतर लादी पुसून घेते। आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट होत्या की ताई बसून लादी नको पुसू, तर आता इथे मोप आणला आणि त्याच्याने लादी पुसून घेते। आणि आज काय टिफिनसुद्धा नव्हता आणि नाश्तासुद्धा नव्हता, कारण की रुद्राचा आज ॲन्युअल फंक्शन आहे, त्याच्यामुळे ती उशिरा स्कूलला जाणार आहे आणि रुद्राच्या पप्पांची नाईट ड्युटी असल्यामुळे आज दिवसभर ते घरीच असतील। त्याच्यामुळेच आम्ही आज घरातली पूर्ण साफसफाई केली। जे काही अनुतरायचं सामान होतं तर ते आता काढलं आहे आणि ते फेकून देऊ, नाहीतर मग संध्याकाळी थंडी खूप असते त्याच्यामुळे ते जाळू, शेकोटी करू। आणि आता इथे ही बाकी घरातली बेसिंग वगैरे बाथरूम हे आंघोळीच्या आधीच साफ करून घेते। आणि कपडेसुद्धा कधी कधी आंघोळीच्या आधीच धुते, जर थोडे असतील तर आंघोळीच्या आधी, नाहीतर मग भिजत घालते आणि ज्यावेळेस ऊन पडतं त्यावेळेस मग धुते, कारण की आता ऊनसुद्धा कमी येते, थंडीसुद्धा खूप वाढायला लागले इथे, त्याच्यामुळे कधीतरी साठवूनसुद्धा ठेवते। रेग्युलर कपडे काही धुवत नाही, जास्त कपडे झाल्यानंतर मग एकदाच धुते। आणि आता आजची थोडीशीच कपडे आहेत तर ती मी आंघोळीच्या आधीच धुतलेत आणि आता इथे माझ्या आंघोळी वगैरे झाले। ही जी कपडे आहेत तर ते आदल्या दिवशीचे, कारण का कपडे सुकत नाहीत, मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं, 2-2 दिवस कपडे वाळत टाकावी लागतात। आणि आज एकदम कमी कपडे होते, फक्त माझेच कपडे होते आणि रुद्राचे 1-2 काही असतील ते आता धुतलेत आणि वाळत टाकलेत। तर आता जाते घरामध्ये, थोडी मी फ्रेश होते, केस वगैरे विंचरते, कारण का बाहेर नॉर्मली ऊन आले, जास्त पण असं ऊन नाही आहे। थंडी आता वाढायला लागल्यापासून ऊनसुद्धा जास्त येत नाही, कधीतरी येतं, मग अशी बसते उन्हामध्ये भाजी वगैरे निवडत बसते, नाहीतर मग माझे केस वगैरे विंचरायचे असतील तर ते विंचरते, किंवा मग काहीच काम नसेल, वेळ असेल तर मग बाहेर चेअर टाकून बसते, थोडं फ्रेश वाटतं, बरं वाटतं। आणि मेन म्हणजे सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण आंघोळी वगैरे झाल्यावरती केस विंचरायचे, फ्रेश व्हायचं, देवपूजा करायची, मग दिवस खूप छान जातो, चांगला जातो। नाहीतर सकाळी कामांचा आळस केला, कामं करायला कंटाळा केला तर मग ती कामं पण तशीच राहतात आणि आपल्यालासुद्धा फ्रेश वाटत नाही, काम करायची इच्छा होत नाही, एकदा बसलं की बसावंच वाटतं आणि मग दिवसभर पसारा घरामध्ये तसाच राहतो। मी माझा अनुभव सांगते, त्याच्यामुळे उठल्यानंतर कामाला लागायचं सरळ, बरोबर थंडी कमी लागते आणि कामं झाल्यानंतर आपल्यालासुद्धा फ्रेश वाटतं आणि आपण फ्रेश झाल्यानंतर मग घरातलं वातावरणसुद्धा आनंदी राहतं। आता इथे रुद्रा माझी घरी असल्यामुळे माझा मेकअप करते, स्वतःने सुद्धा केला आहे। आता तिची आवरावर मला करायची आहे, कारण का तिला 12:30 वाजेपर्यंत स्कूलला पाठवायचं आहे। तर आता इथे मी नाश्ता करून घेते आधी। त्या दोघांना मॅगी बनवून दिले, त्यांना आज काय स्पेशल असं काही नव्हतं, मॅगी त्यांना आवडते, रुद्रा घरी असल्यामुळे तिला आज मी मॅगी बनवून दिले। आणि आता मी माझा नाश्ता करून घेते। तर नाश्त्याला मी आज दूध घेणार आहे आणि जे मी मेथीचे लाडू बनवलेत तर रोज एक लाडू मी खाते, कारण का मला मेथीचे लाडू खूप आवडतात आणि थंडीमध्ये मेथीचे लाडू खावेत। आता तुम्ही बोलत असाल प्रेग्नंट आहे आणि आधीच मेथीचे लाडू खाते, डिलिव्हरी झाल्यानंतर खातात, पण 7व्या, 8व्या, 9व्या महिन्यामध्ये एक लाडू खायला काही हरकत नाही। स्टार्टिंगला सुरुवातीच्या महिन्यामध्ये नाही खायचे, पण आता एक खाल्ला चालतो, त्याच्यापेक्षा जास्त नाही खायचा, तर मी एक खाते, जास्त नाही खात। आणि आता दुपारी लंचसाठी इथे मी पावभाजीची रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे, कारण की आज आमचा लंच पावभाजी असेल। तर इथे मी भाज्या आधीच कट करून ठेवल्या होत्या, म्हणजे आज नाही, रात्रीच कट करून ठेवलेला, कारण का प्लॅन हा होता पावभाजीचा। तर आता इथे टोमॅटो कट करून घातले, भाज्या धुवून घेतल्यानंतर मग टोमॅटो कट करून घालायचा। आणि आता भाज्या तुम्ही पाहिल्याच असतील, मी मटर घेतले, बीट घेतला आहे थोडासा, गाजर, बीन्स, फ्लावर, कोबी, बटाटा, शिमला मिरची,
ह्या भाज्या बारीक कट करून घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मग 3 ते 4 शिट्ट्या देऊन घेतले, चांगले मस्त शिजवून घेतले. पाणी कमी घालायचं कारण का भाज्यांचं पाणी सुटतं, म्हणून कुकरला पाणी एकदम कमी घालायचं. आता इथे पाहिलंच असेल तुम्ही, पाणी खूप कमी घातलेलं आणि त्याच्यानंतर भाज्यांचंसुद्धा पाणी सुटलं. आता मॅशरच्या साहाय्याने भाजी एकदम बारीक करून घ्यायची. आता इथे माझ्याकडे लाकडी रवी आहे, तर तुम्ही मॅशरसुद्धा वापरू शकता, पटकन होईल. आणि फोडणीची तयारी, तर फोडणीला इथे कढई मस्त गरम करून घेतली, तेल टाकलं थोडंसं आणि त्याच्यानंतर आता बटर टाकते. तर बटरशिवाय पावभाजीला टेस्ट येत नाही, त्याच्यामुळे बटर टाकायचं, चांगलं मेल्ट होऊन द्यायचं आणि अद्रक लसूणची पेस्ट पहिली फोडणीला घालायची. त्याच्यानंतर बारीक कट केलेला कांदा, आता पावभाजीला एकदम बारीक कट करून कांदा घ्यायचा. शिमला मिरचीसुद्धा बारीक कट करून घ्यायची एक, आणि शिजायलासुद्धा आपण एक घातले, फोडणीलासुद्धा एक घालायची आणि कढीपत्ता. आता हे छान ब्राऊन रंगापर्यंत फ्राय करायचं. छान वास बटर घातल्यामुळं फोडणीचा वास मस्त येतो, तर इथे पाहू शकता तुम्ही. आणि आता थोडीशी कस्तुरी मेथी मी घातले, आणखी टेस्ट वाढते कस्तुरी मेथीने. इथे पावभाजी मसाला, जे छोटं पॅकेट असतं तर ते पूर्ण पॅकेट मी घातलं आहे. लाल तिखट, आता तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता, तर लाल तिखट मी घातलं आहे. मीठ, थोडासा गरम मसाला आणि धनिया पावडर. तर इथे फक्त माझ्याकडे एकच नव्हतं, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्याने आपल्या पावभाजीला छान कलर येतो, पण आता माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी नाही घातले. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता. आणि जी मॅश केलेली भाजी फोडणीला घालायची, छान मिक्स करायची. आता मला पटापट करायची आहे कारण का रुद्रालासुद्धा टिफिनसुद्धा द्यायचा आहे आणि खायलासुद्धा तिला द्यायची आहे, तर थोडीशी आणखी शिजवून घेते, म्हणजे मला आटवायची आहे कारण का आता त्याच्यामध्ये पाणी दिसतंय. वरून थोडीशी कोथिंबीर घातली, नंतर मग आपण प्लेटमध्ये घेतल्यानंतर थोडीशी वरून घालायची. आता झाकण ठेवले कारण का उडते. आणि इथे पाहू शकता पाणी कमी झालं आहे आणि ह्याच टेक्स्चरमध्ये आपल्याला पावभाजी पाहिजे, कारण की पावासोबत खातानासुद्धा जास्त घट्ट नको आणि जास्त पातळसुद्धा नको. तर आता इथे मी आणखी तवा गरम करायला ठेवला आहे, थोडंसं बटर घातलं आहे. इथे मी लाल तिखट घालते, पण तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. आणि थोडीशी जी आपण शिजवून घेतलेली भाजी तर ती घालू शकता. आणि आणखी छान टेस्ट येण्यासाठी ही अशी पावभाजी गरम करून घ्यायची आणि गरमागरम पावासोबत खायची. जरी अशीच तुम्हाला खायची असेल तरी खाऊ शकता, पण आणखी बटर टाकून आणखी टेस्ट वाढते, त्याच्यामुळं ह्या पद्धतीने मी पावभाजी बनवते. तर आता वरून आणखी थोडीशी कोथिंबीर घातली आणि गरमागरम पावभाजीची भाजी इथे आपली तयार झाली. तुम्हाला जितकं बटर घालायचं आहे तितकं घालू शकता, नाही घातलं तरी चालेल. तूपसुद्धा घालू शकता, तूप घालूनसुद्धा भाजी टेस्टी लागते. आता इथे एका प्लेटमध्ये मी काढून घेते, रुद्राच्या पप्पांना देते, रुद्राला देते आणि मी सुद्धा घेते. तर आजच्या लंचमध्ये आमची ही पावभाजी आहे. तर भाज्या आता थंडीमध्ये खूप साऱ्या येतात मार्केटमध्ये, त्याच्यामुळे सगळ्या ज्या काही भाज्या पावभाजीला लागतात तर त्या भाज्या सगळ्या अवेलेबल असतात. त्याच्यामुळं थंडीमध्ये पावभाजी, गाजरचा हलवा किंवा कटलेट हे सगळं बनवून खायचं, जे भाज्यांपासून बनतं ते. आणि इथे आता पाव मी गरम करते, तर पावसुद्धा थोडीशी भाजी घालून बटर घालून गरम करून घेते. जरी भाजी लावून पाव गरम नाही केला तर फक्त बटर लावूनसुद्धा गरम करू शकता, तूप लावूनसुद्धा गरम करू शकता, तोसुद्धा छान लागतो. आता इथे पाव छान नाही मिळत, गोड पाव हा आम्हाला गोड पाव भेटला आहे, आपल्यासारखे पाव नाही भेटत. पण ठीक आहे, आम्ही आता सीझन वाईज पावभाजी एकदा तरी बनवून खावी म्हणून खातो. आणि त्याच्यासोबत लिंबू घेतलं आहे, वरून थोडंसं परत बटर घातलं आहे आणि कांदा कट करून घेतला आहे. तर आता आम्ही लंच करून घेतो आणि आम्हाला ॲन्युअल फंक्शनलासुद्धा जायचं आहे, तर पटापट आम्ही तयार होऊन ॲन्युअल फंक्शनला आलो आहे. to showcase our progress in terms of achievements and activities during the years. Army Public School Firozpur has many decades of
तर आता इथे सगळ्यांचे डान्स चालू आहेत, म्हणजे क्लास वाईजसुद्धा आहेत आणि मेन म्हणजे सगळे डान्स ग्रुपने आहेत, सिंगल असा कोणाचाच नाही आहे. तर इथे एक सुरुवातीचा डान्स मी दाखवला, रुद्राचा थोडासा पुढे होता आणि आम्हीसुद्धा नाही थांबलो, कारण का तिच्या पप्पांना नाईट ड्युटीला जायचं होतं, तिला तिच्या बसने ती येणार होती. तर आम्ही घरी आधीच आलो होतो, नंतर ती आले आणि आता शेकोटी केले. तर आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.